Now let us move on to the next slide. Next point is turbocharging. At the next point कडे आपण चाललोय. Okay, so now that we have understood what is supercharging, now we'll move on to turbocharging. So what is turbocharging? Turbocharging is a supercharger driven by gas turbine which runs using the energy in the exhaust gases of the engine. म्हणजे turbocharger is a supercharger ज्याच्यामध्ये जी पॉवर बूस्टर आहे, प्रेशर बूस्टर आहे, दॅट इज अ गॅस टर्बाइन. दॅट इज अ गॅस टर्बाइन. तिकडे काय म्हणलो होतो आपण, त्याला सुपरचार्जरला कॉम्प्रेसर म्हणालो होतो, परंतु इथं काय म्हणतोय, इथं आपण त्याला गॅस टर्बाइन असं म्हणतोय. टेक्निकली आपण त्याला नाव सुपरचार्जर जरी असलो तरी आपण त्याला तिथं प्रेशर बूस्टिंग डिव्हाइस असं म्हणालो होतो. इथं आपण काय म्हणतोय, दिस इज अ गॅस टर्बाइन. ओके, and which runs using the energy. So the turbocharger म्हणजे जो सुपरचार्जर गॅस टर्बाइनच्या मदतीने रन करतोय त्याला आपण टर्बोचार्जर असं म्हणतो. दॅट इज द मीनिंग ऑफ फर्स्ट पार्ट ऑफ द सेंटेन्स. टर्बोचार्जर इज अ सुपरचार्जर ड्रिव्हन बाय गॅस टर्बाइन. गॅस टर्बाइनच्या मदतीनं जो सुपरचार्जर रन होतोय त्याला काय म्हणायचं, टर्बोचार्जर. विच रन्स युजिंग एनर्जी इन द एक्झॉस्ट गॅसेस ऑफ द इंजिन. आता हे कोणाबद्दल बोलतोय, हा जो गॅस टर्बाइन आहे हा कसा रन होतोय, युजिंग द एनर्जी इन द एक्झॉस्ट गॅसेस ऑफ द इंजिन. इंजिनच्या एक्झॉस्ट मधली जी एनर्जी आहे ती एनर्जी वापरून आपण गॅस टर्बाइन रन करतोय आणि तो गॅस टर्बाइन तुमचा सुपरचार्जरला रन करतोय. त्या वेळेला आपण त्याला टर्बोचार्जर असं म्हणतोय. नाउ यू कॅन सी ओव्हर हिअर दिस इज अ कॉम्प्रेसर. इथं पण कॉम्प्रेसर आलाच, कारण इथं पण प्रेशर बूस्टिंग करतोयच आपण, परंतु हा कॉम्प्रेसर कसा रन करतोय, युजिंग अ गॅस टर्बाइन. हे एका शाफ्ट वरती दोन्ही बसवलेत. एका शाफ्ट वरती एका बाजूला तुमचा टर्बाइन बसवलाय आणि टर्बाइन ज्या वेळेला फिरेल, टर्बाइनचं शाफ्ट ज्या वेळेला फिरेल त्या वेळेला तुमचं कॉम्प्रेसरचं पण शाफ्ट फिरेल. कॉम्प्रेसर काय करणार, इन्क्रीजिंग द डेन्सिटी ऑफ द चार्ज and the gases flow out. आता इथं बघाल तर ही जी काय चार्ज येते ही कुठे जाते, मिक्सचर गोइंग टू द इंजिन सिलेंडर. म्हणजे ह्या कॉम्प्रेसर काय करतोय, इकडून एअर फ्युएल मिक्सचर घेतोय कार्बोरेटर कडून, त्याला डेन्सिफाय करतोय. म्हणजे आता आपण एसआय इंजिन आहे असं म्हणून आपण त्याला एअर प्युअर मिक्सचर असं म्हणतो. जर सीआय इंजिन असतं तर आपण त्याला फक्त एअर म्हटलो असतो. त्यात ते काय कन्फ्युज जास्त होऊ नका. आपण एअर फ्युएल मिक्सचर म्हणायच्या ऐवजी चार्ज म्हणू, म्हणजे प्रश्न मिटतो. ओके, सो द चार्ज इज टेकन, इट इज डेन्सिफाइड and that particular charge is given to the inlet wall. Through the inlet wall it goes into the combustion chamber of the engine, and the combustion gas is coming out of the exhaust that is being utilized as a energy for rotating the gas turbine. And after rotating the gas turbine, the the gases are moving out. Okay, simplified. मी तुम्हाला अजून व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगतो. डोंट वरी अबाउट दॅट. नाउ द मेजर पार्ट्स ऑफ अ टर्बोचार्जर. काय, टर्बाइन व्हील आहे, हा तुमचा टर्बाइन व्हील, बरोबर. इथं गॅस टर्बाइन आहे. टर्बाइन हाऊसिंग, ह्याला केसिंग असणार, त्याला टर्बाइन हाऊसिंग म्हणतात. टर्बो शाफ्ट, या शाफ्टला आपण टर्बो शाफ्ट म्हणतोय. कॉम्प्रेसर व्हील, इथं याला कॉम्प्रेसर व्हील म्हणालो. कॉम्प्रेसर हाऊसिंग, इथल्या केसिंगला आपण कॉम्प्रेसर केसिंग असं म्हणतोय. आणि बिअरिंग, हे सगळं शाफ्ट आहे म्हणजे इथं बेरिंग बसवलेलं आहे. रोटरी पार्ट आहे म्हणजे इथं बेरिंग बसवलेलं आहे. सो दीज आर द मेजर पार्ट्स ऑफ अ टर्बोचार्ज. ओके, डोंट वरी अबाउट. जर तुम्हाला जरी समजलं नसतं तरी व्यवस्थित समजावून सांगतो. ओके, काय करतोय बघा, इथं आपण टर्बोचार्जर
इज अ टर्बाइन ड्रिव्हन कॉम्प्रेसर. म्हणजे आता इथं आपण स्पेसिफिकली टर्बो चार्जरला डिफाइन केलं. व्हॉट इज अ टर्बो चार्जर? व्हॉट इज अ टर्बो चार्जर? टर्बाइन ड्रिव्हन कॉम्प्रेसर, त्याला आपण टर्बो चार्जर असं म्हणतो. तिथं फक्त कॉम्प्रेसर म्हणाल होतं. त्याचा ड्राईव्ह कुठून येते त्याचा काही संबंधच नव्हता आपल्याला. कधी म्हणालो की आपण इलेक्ट्रिसिटी वापरून आपण ते कॉम्प्रेसर रन करणार, कधी म्हणालो की इंजिन कडूनच पॉवर घेणार, असं वेगळं वेगळं आपण असं कंडिशन्स टाकल्या. म्हणजे आपल्याला सुपरचार्जर डिफाईन करताना त्या कॉम्प्रेसर रन कशा कुठल्या एनर्जीवरती करतो याच्याशी काही संबंध नव्हता. परंतु इथं स्पेसिफिकली ती कॉम्प्रेसर रन कशावरती करतोय हे डिफाईन करतोय. ती कशावरती करतोय? एअर टर्बाइन कडून पॉवर ह्या कॉम्प्रेसरला मिळते आणि अशा टर्बाइन रन ड्रिव्हन कॉम्प्रेसरला आपण टर्बो चार्जर म्हणतोय. आणि दुसरी कंडिशन काय आहे की दिस टर्बाइन हॅज टू बी ड्रिव्हन बाय द एनर्जी इन द एक्झॉस्ट गॅसेस. म्हणजे हा तुमचा सिलेंडर, या सिलेंडर मध्ये ज्या वेळेला तुमचं गॅसेस बर्न होतात त्यावेळेला आपल्याला माहितीये, आपल्याला इथं बघा हे पीव्ही डायग्राम परत काढतोय मी. असं काहीतरी आपले ऑटो सायकल होती, बरोबर? हे तुमची ऑटो सायकल झाली, बरोबर? तर आता ही जी गॅसेस बाहेर येत आहेत ती कुठल्या पॉइंटला ऍक्च्युअली येत आहेत? या पॉइंटला. आपल्याला माहितीये थेरॉटिकली, बरोबर? हे 1, हे 2, 3 आणि 4. आणि ही एक्स्ट्रा प्रोसेस ऍड केली आपण, आयडियल प्रोसेस एक लूप कंप्लीट करण्यासाठी ऍड केले हे वगैरे आपण सुरुवातीलाच डिस्कस केलं. तर थेरॉटिकली बघितलं तर ही दिस इज युअर पॉइंट 4, दिस इज युअर पॉइंट 4. म्हणजे पॉइंट 4 ला तुमचं गॅस येतोय. आता इथं what will be the amount of temperature over here, what will be the amount of pressure over here? इथं ऍटमॉस्फेरिक प्रेशर आहे असं गृहीत धरतो. इथं अबाव ऍटमॉस्फेरिक प्रेशर आहे P4. ऑब्विसली, बरोबर? P4 इज ग्रेटर दॅन P1 आहे का नाही? आहे का नाही? येस. म्हणजे जी गॅसेस आपल्या सिलेंडर मध्ये पॉइंट 4 ला आहे त्याच्यामध्ये एनर्जी आहे, प्रेशर आहे. कॅन वी युटिलाइज दिस एनर्जी? कारण ही एनर्जी आपण तिथून ऍटमॉस्फिअर मध्ये सोडून देणार आहे. ही गॅसेस म्हणजे तेवढी एनर्जी कुठं जाते? वेस्ट जाते. कॅन वी युटिलाइज दिस एनर्जी? म्हणजे ही जर आपल्याला ऍक्च्युअली जर आपल्याला युटिलाइज करायला हवं होतं तर मग आपल्याला पीव्ही डायग्राम कसा यायला पाहिजे होता? ही जी पीव्ही डायग्राम आहे ते तुमचा असा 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 यायला पाहिजे होता, असा. मग आपण म्हणू की या लेवल पर्यंत तुमचं प्रेशर आलं. म्हणजे हा जाऊन असं पुढं इथपर्यंत इथं या लाईनला टेकायला पाहिजे होता, असं इथपर्यंत, बरोबर? येस. परंतु आता कसं आहे? आता असं आहे. सो दिस इज युअर पॉइंट 1, दिस इज युअर पॉइंट 2, दिस इज युअर पॉइंट 3 अँड दिस इज युअर पॉइंट 4. परंतु ही काय पॉझिटिव्ह लूप आहे. पॉझिटिव्ह लूप आहे म्हणजे ह्याच्या आतमध्ये पॉवर आहे, एनर्जी आहे. म्हणजे दिस मच एनर्जी इज बीइंग वेस्टेड when we allow the gases to go out to the exhaust at this particular pressure. म्हणजे या प्रेशरला आपण गॅसेसला बाहेर सोडून देतोय. म्हणजे वी आर इनडायरेक्टली assuming that this much energy is going to be wasted into the atmosphere. परंतु असं का करावं लागतंय आपल्याला? कारण आपल्याला माहिती आहे आपल्याला गॅस जो आहे तो बाहेर काढायचे आहेत आणि बाहेर काढायचं असेल तर त्याच्यामध्ये प्रेशर असल्याशिवाय, त्याच्यामध्ये प्रेशर म्हणजे द प्रेशर ऑफ द आउटगोइंग गॅसेस शुड बी अबाव द ऍटमॉस्फेरिक प्रेशर असल्याशिवाय ते गॅसेस बाहेर जाणार नाहीत. कारण द फ्लो विल हॅपन ओनली अँड ओनली व्हेन देयर इज अ प्रेशर डिफरन्स अँड द फ्लो हॅपन्स इन द डायरेक्शन ऑफ अ हायर रिजन प्रेशर टू लोअर रिजन प्रेशर. मग आपण जर सिलेंडरच्या आतमध्ये प्रेशर हाय ठेवला तरच that gases will move out to the atmosphere. ही आपली कंपल्शन होती आणि त्या कंपल्शन मुळे आपण पॉइंट 4 ला गॅसेस बाहेर टाकत होतो. परंतु थेरॉटिकली बघायला गेलं तर दिस मच अमाउंट ऑफ पॉवर वी आर वेस्टिंग
Agreed? Everybody? Yes or no? Yes, sir. Yes. आणि आपण टर्बो चार्जिंग मध्ये काय करतोय, हीच पॉवर आहे, ती पॉवर आपण काय केलं, आता वी आर अलाविंग द एक्झॉस्ट गॅसेस टू गो अँड हिट द टर्बाइन ब्लेड्स. टर्बाइनच्या ब्लेड वरती, ही टर्बाइन आहे तुमचं, ही टर्बाइन आहे, या टर्बाइनच्या ब्लेड्स वरती आपण ती गॅसेस विथ हाय प्रेशर गॅसेस नाव गोइंग अँड हिटिंग द ब्लेड्स ऑफ द टर्बाइन. नाव द टर्बाइन विल रोटेट. तुम्ही ती बघा, कागदाचा पंखा किंवा झाडाच्या पानाचा पंखा वगैरे वळून आपण असे काडीला लावून असे फिरवतो बघा. काय करतो आपण बेसिकली, एअरला वी आर मेकिंग द टर्बाइन ब्लेड हिट विथ द एअर, मग त्यावेळेला ती फिरतं. करेक्ट? म्हणजे आपण बघा, आता घरातल्या पंख्याला सुद्धा, आपला टेबल फॅन असेल तर बघा, तुम्ही जर थोडीशी त्याला हव्याच्या सोर्सच्या पुढे नेऊन टेबल फॅन ठेवला तर टेबल फॅन फिरायला लागतो. व्हॉट हॅपन्स, air comes and imparts its energy on the blades of the fan, and therefore it starts rotating, the rotor starts rotating. In a similar manner, here we have a turbine blades, and on this particular turbine blades, what we are doing, the exhaust gases which we are letting at a high pressure, we are allowing to impinge on the blades of the gas turbine, so the gas turbine shafts starts rotating. बरोबर? When the blade starts rotating म्हणजे rotor starts rotating. When the rotor starts rotating, the shaft on which that rotor is being connected starts rotating. That means this shaft is going to rotate. When this shaft is rotating, on the other side of this particular same shaft, we have connected the compressor. Same compressor. So the compressor starts sucking in air. When the high pressure gases hit on the gas turbine blades, the turbine blades are getting energy from the exhaust gases, and the rotor of the turbine rotates. When the rotor of the turbine rotates, the shaft on which the turbine is connected rotating, so the turbine shaft rotates, and when the turbine shaft rotates, since we have connected the compressor on the other end of the turbine shaft, the compressor starts rotating. That means compressor starts working. And when compressor starts working, what it does, it sucks the air at atmospheric pressure, increases the pressure, and allows the high pressure air to go into the cylinder. Okay, so what we are doing here, we are utilizing the energy in this particular area. Suppose this point I mark 5, then it becomes 1, 4, 5. The energy in this particular loop 1, 4, 5 we are utilizing for running the turbine, gas turbine over here. And since the gas turbine runs, the shaft rotates. When the shaft rotates, the compressor rotates. When the compressor rotates, it sucks the air. It increases the pressure of the air, means the density of the air is increasing, and the densified charge is going to the combustion chamber. Means if you consider only this much part, what is it? Only this much part. What is it? एवढाच part जर consider केला, what is it? Anybody? Yes? कोणता सर? एवढाच part आपण consider केला, एवढाच part. What is it? टर्बाइन. नाही, आपण टर्बाइन त्यात घेतच नाहीये. मी काळे हे करतोय बघा, हे एवढाच पार्ट, हे एवढाच घेतला आपण पार्ट. व्हॉट इज दिस? दिस इज सुपरचार्जर, आहे का नाही? सुपरचार्जर आहे का नाही? हा एवढाच. व्हॉट सुपरचार्जर डज? इट टेक्स द एअर फ्रॉम द एटमॉस्फियर, increases the pressure and feeds the combustion chamber with a high pressure air. त्यालाच आपण सुपरचार्जर म्हणतो. म्हणजे हा लेफ्ट साइड पार्ट जो आहे, व्हॉट इज इट? सुपरचार्जर. बट हियर दिस सुपरचार्जर इज ड्रिवन बाय gas turbine, and that is where we call it as a turbine driven air compressor, and both together we call it as a turbine, turbocharger. I hope everybody understood. Any doubt in what has been explained?
आता आपण जे काय एक्सप्लेन केलं त्याच्यामध्ये कोणाला काही डाऊट आहे का? नो सर. ओके, तर आपण इथं काय करतोय, गॅस म्हणजे जी गॅसेस आपण कंबशन चेंबर मधून ऍटमॉस्फिअर मध्ये टाकून देणार होतो, आपल्याला माहिती आहे त्याच्यामध्ये एनर्जी आहे, त्याच्यामध्ये हीट आहे, त्याच्यामध्ये प्रेशर आहे, म्हणजे त्याच्यामध्ये एनर्जी अजून शिल्लक आहे. परंतु आपण ते शेवटच्या 5व्या पॉइंट पर्यंत इंजिन मध्येच युटिलाइज नाही करू शकत. का? एकदा का जर आपण त्यातली सगळीच एनर्जी काढून घेतली, 0.5 पर्यंत आपण इंजिन मध्येच गेलो, तर वी विल नॉट बी एबल टू मूव्ह द गॅसेस आउट. म्हणून आपण तसं न करता आपण 4लाच त्याला थांबवतोय आणि 4लाच त्याला बाहेर जाऊ देतोय, 0.4लाच त्याला बाहेर टाकून देतोय. का? आपल्याला अबाव ऍटमॉस्फेरिक प्रेशर चार्ज बाहेर मूव्ह करण्यासाठी पाहिजे, म्हणून आपण त्याला 4ला एक्झॉस्ट केलं. परंतु आपण 5 पर्यंत पण इंजिन मध्ये करू शकलो असतो, टोटल आपल्याला एक्सपांड करू शकलो असतो, त्यातली पूर्ण एनर्जी काढून घेऊ शकलो असतो, परंतु तसं करत नाहीये. म्हणजेच काय, वी आर wasting the energy, and that waste energy is being utilized for running the turbine as the gases are moving out of the combustion chamber. जसं ती कंबशन चेंबर मधून बाहेर येत आहेत तसं आपण त्याला युटिलाइज करतोय, त्या फ्लोला युटिलाइज करतोय. So that flow energy coming with the pressure, that is being utilized and we run the turbine, and that turbine energy or power we are using to run the compressor, and such a turbine driven air compressor is what you call as a turbocharger. इथं तेच दाखवलंय. काय केलं आपण इथं, हा तुमचा कॉम्प्रेसर आहे, ही रिजन कॉम्प्रेसर आहे. कॉम्प्रेस मध्ये एअर घेतली, कॉम्प्रेसर रन झाला की हाय प्रेशर एअर येणार. हाय प्रेशर एअर जनरली प्रेशर वाढला की टेम्परेचर वाढवतो, म्हणून इथे एक इंटरकूलर टाकला, म्हणजे त्याला थंड केलं. का? कारण गॅस गरम झाला की एक्सपांड होतं, आपल्याला डेन्सिफाय करायचं आहे, म्हणून आपण त्याला कूल केलं जेणेकरून त्याची डेन्सिटी वाढेल. आणि देन वी सप्लाय टू द इंजिन सिलेंडर. इंजिन मध्ये कंबशन झालं, कंबशन झाल्यानंतर त्याची टेम्परेचर वाढते, प्रेशर वाढते, आणि एक्झॉस्ट वॉल ओपन केले की हाय प्रेशर हाय टेम्परेचर गॅसेस आर कमिंग आउट. वी आर अलाउइंग इट टू गो इनटू द टर्बाइन, hit the turbine blades, and then it is led to atmosphere. So the turbine blade rotates. When the turbine blade rotates, the shaft rotates. When the shaft rotates, the compressor works. And what the compressor does, it sucks the air, compresses it, and supply it to the further. Here again, that since it is pressurized, its temperature increases. But since our aim is to increase the density, in order to increase the density, we cool it, because as the temperature increases, the density tends to decrease. पण आपल्याला इन्क्रीज करायचे, म्हणून त्याला आपण कूल केलं आणि then we supplied to engine cylinder. Okay, so this is how a turbocharger works. I hope everybody understood what is turbocharger and how a turbocharger works. Anybody having any doubt with respect to turbocharging? Yes sir. टर्बाइन जे आहे ना ते फ्लोवर वर्क करतंय का एक्झॉस्ट गॅसेसच्या टेम्परेचर, म्हणजे कोण्या बेसिसवर फिरतंय? आपण तिथं प्रेशर एनर्जी युटिलाइज करतोय बेसिकली. असे आपण काय म्हणतोय की त्याच्या आतमध्ये एक एनर्जी पोटेन्शियल आहे, आणि ती पोटेन्शियल एनर्जी आहे दॅट वी आर युटिलाइजिंग. ओके, सो बेसिकली व्हॉट टेम्परेचर एनर्जी असेल ना. हा, टेम्परेचरची एनर्जी आहे, परंतु टेम्परेचरची एनर्जी आपण डायरेक्टली युटिलाइज नाही करू शकत. ज्या वेळेला तुम्ही हा डाऊट आहे तुम्ही ऍक्च्युली, म्हणून मी तुम्हाला मगाशीच म्हणालो की हा आयसी इंजिन सब्जेक्ट असा आहे की जे आपण शेवटी शिकायला पाहिजे होतं. कधी फ्लुइड मेकॅनिक्स, हीट ट्रान्सफर, हे सगळं सब्जेक्ट, कारण मला कंडक्शन, कन्व्हेक्शन, फ्लुइड मेकॅनिक्स मधले कन्सेप्ट लाईक आता जसं आपलं मगाशी डिस्कशन मध्ये आलेलं लॅमिनार फ्लो, टर्ब्युलंट फ्लो, या सगळे कन्सेप्ट आहेत ना, हे सगळं कन्सेप्ट एकदा क्लिअर झाल्यानंतर ही ऍप्लिकेशन सब्जेक्ट आहे. परंतु अनफॉर्च्युनेटली आपल्याला ते काय झालंय की फायनल इयर मध्ये आपल्याला शेवटच्या सेमिस्टरला बघा तुम्हाला एक इंडस्ट्रियल ट्रेनिंग ठेवलंय शेवटच्या 6 महिन्यात. त्यामुळे तो सब्जेक्ट तिथून निघाला गेला आणि तो इकडे कुठेतरी अकॉमोडेट करायला त्यांनी स्लॉट इकडं फाइंड आउट करणार. मग काय सब्जेक्ट त्यांनी थर्ड इयर मध्ये अकॉमोडेट केले, काय सेकंड सब्जेक्ट त्यांनी सेकंड इयर मध्ये अकॉमोडेट केले, मग काय त्यातले सेकंड सेमिस्टर मध्ये केले, काय त्यात फर्स्ट सेमिस्टरला केले, त्यात हा चुकून फर्स्ट सेमिस्टरला आलाय. त्यामुळे आपल्याला ही अडचण येते. तर हा काय की बेसिकली तुम्ही हा जो कन्सेप्ट आहे की टर्बाइन कसं वर्क होतं, म्हणजे आता उदाहरणार्थ तुम्ही घेतला तर तुम्ही ऐकलं असेल वेपर
टर्बाइन्स ऐकलंय का? वेपर टर्बाइन, स्टीम टर्बाइन. स्टीम टर्बाइन हा, ऐकलं. मग स्टीम टर्बाइन मध्ये काय करतो? वी कन्वर्ट द वॉटर इनटू वेपर, which increases the temperature of the vapor to superheated steam, and that superheated steam we impinge on the blades. तिथं आपण the temperature is going to be converted into work असं म्हणतो. म्हणजे वी आर यूज, मग काय होतं टर्बाइन मध्ये द टेम्परेचर कम्स डाऊन. म्हणजे ऍक्च्युअली एनर्जी इज इन द फॉर्म ऑफ बोथ प्रेशर ऍज वेल ऍज टेम्परेचर. म्हणजे आपण इथं रन करताना हा कॉम्प्रेसर रन करताना आपण स्पेसिफिकली आपण प्रेशरला किंवा टेम्परेचरला टार्गेट करत नाहीये. दोन्ही कमी होत आहेत इथं, दोन्ही कमी होत आहेत. प्रेशर पण कमी होतोय आणि बाहेर येणाऱ्या गॅसचे टेम्परेचर सुद्धा कमी होते. कारण वेन वी से द एनर्जी आता जी गॅस बाहेर येणार आहे, इंजिन मधून बाहेर येणार आहे, त्यात एनर्जी कुठल्या फॉर्म मध्ये आहे? प्रेशर फॉर्म मध्ये आहे का टेम्परेचर फॉर्म मध्ये आहे? टेम्परेचर दोन्ही फॉर्म मध्ये आहे. आहे. दोन्ही पण फॉर्म मध्ये आहे. मग आपण काय करतोय, ती दोन्ही पण असलेले जी एनर्जी असलेले गॅस आहे तो आणून इम्पिंज करतोय कुठं? टर्बाइन ब्लेड्स मध्ये. अँड वी अज्युम दॅट द टर्बाइन इज absorbing the energy from the flow of the fluid which is impinging on it. मग तिथं both things are going to happen. It is the temperature getting converted into work as well as pressure getting converted into work. मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय कारण this is a part of fluid mechanics subject, where in fluid mechanics and fluid machinery subject you will be understanding कसं टेम्परेचर कसं कन्व्हर्जन वर्क मध्ये होतंय किंवा प्रेशर कसं कन्व्हर्जन वर्क मध्ये होतंय, तिथं इम्पिंज वेलॉसिटीचं महत्व काय आहे, डायरेक्शनचं महत्व काय आहे, टेम्परेचरचं महत्व काय आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही तिथं डिटेलमध्ये शिकाल. जस्ट फॉर turbocharging point of view, just understand that whatever some gas is there with some energy, it is impinging on the blades and that energy is being imparted to the blades. May it be in the form of temperature, may it be in the form of pressure. Yes sir. Okay. आणि जर तुम्ही तसं पाहायला गेला तर बाहेर येणारे गॅसेस आहे त्याची टेम्परेचर सुद्धा कमीच असते आणि प्रेशर सुद्धा कमीच असतं. म्हणजेच both the pressure energy and the temperature energy is getting converted into work in a turbine. Okay, I hope थोडक्यात तुम्हाला समजलं काय होतंय ते. हो सर. Okay, so that energy we are utilizing for running this compressor, and what the compressor does, compressor using that particular energy which it has received from the turbine, it is running, and while it is running it sucks the air and compresses it and supplies to the engine. So this particular part is the supercharger, and here this is your turbine, and this supercharger which is driven by the gas turbine is what you call as a turbocharger. So this much is your turbocharger. Okay, so this is your turbocharger. Ha part dhala tumcha turbocharger. So I hope everybody understood the principle of what is turbocharger, turbocharging, principle of turbocharging, and what we do in turbocharging. Once again, we will discuss here the working principle of a turbocharger. A turbocharger is a small radial fan or a pump, whatever you call it as, or a pressure boosting device. ह्याला आपण pressure boosting device असं म्हणू rather. Okay, again a pressure boosting device. Fan म्हणा किंवा त्याला पंप म्हणा, त्याला compressor म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा. It is just a pressure boosting device. So it is a pressure boosting device driven by the energy of the exhaust gases of the engine. Exhaust gases मध्ये जी काय एनर्जी होते ते यूज करून हा प्रेशर बुस्टिंग डिव्हाइस रन करतोय आणि thereby the increased pressure charge is being supplied to the engine, and such a supercharger is what you call as a turbocharger. A turbocharger consists of a turbine and a compressor. So we have just seen now on one side on the chart there will be a turbine which is running with the help of energy from the exhaust, and the other side we have a compressor. Since it is connected on the same shaft, the compressor is running. Okay, so turbocharger consists of a turbine and a compressor. So that is what we have seen over here. This was your compressor and this was your turbine. The turbine converts exhaust energy to rotational force.
which is in turn used to drive the compressor. आता आपण discuss केलं. Okay, so the energy in the exhaust is imparted to the blades of a turbine, and the blades of the turbine are made to rotate, and that is where we are saying the turbine converts the energy in the exhaust to rotational motion of the turbine, which is in turn used to drive the compressor. The compressor doses ambient air, means atmospheric air, and pumps it to the intake manifold with the increased pressure, resulting in a greater mass of air entering into the cylinder, and therefore we call it as a so here you can see we are in greater mass of air entering the cylinder. That means it is a supercharger. Okay, so a supercharger which is driven by a supercharger which is driven by a turbine is what you call as a turbocharger. And here the same things what we have discussed now is being discussed over here. Okay, so this is the part of the energy which you are now capturing, which was supposed to be wasted or led to the atmosphere. बरोबर, ही एनर्जी आपण युटिलाइज करणार आहे. Now if you think of a turbine, thermodynamics of a turbine, then turbocharging, then you can see this is your positive loop, which we have denoted already as A. Okay, so this we denoted as A. Here this was again a positive loop, because we are saying that again this is also a supercharger. That means this is also a positive loop. Okay, this is also a positive loop. Here this was a positive loop. So this both positive loops plus this energy also we are now able to capture. See, so what will be the total amount of energy produced using in case of a turbocharging? Can anybody? A plus B plus C. A plus B plus C. That means obviously turbocharging is superior to supercharging, since we are utilizing the energy which was wasted, which was lost to the atmosphere in the exhaust. So additional C amount of energy we are getting in turbocharging, and obviously this is better than a naturally aspirated engine where the energy is A minus B. So A plus B plus C is always greater than A minus B, and therefore turbocharging is also better than a naturally aspirated engine, or in other words, we are able to increase the power output of an engine using turbocharging also. And when we compare a supercharging and a turbocharging, the turbocharging produces more power than a supercharging. I hope supercharging and turbocharging principles are clear. Anybody having any doubt? टर्बोचार्जिंग म्हणजे काय, टर्बोचार्जिंग मध्ये काय होतं, कसं एनर्जी कन्व्हर्जन होतंय, थोडंसं आपण ते बाजूला ठेवलं. ओके, इट इज अ पार्ट ऑफ फ्लुइड मेकॅनिक्स. ते थोडंसं बाजूला ठेवलं तरी सुद्धा बेसिकली वी हॅव प्रूव्ड दॅट पॉवर कसं इन्क्रीज होतंय थेरॉटिकली ऑल्सो, अँड thermodynamically also we have proved that yes, the power is increasing in case of a supercharging. आणि आपण जर आता असं म्हणालो, ठीक आहे, दॅट वी आर कमिंग ओव्हर हिअर व्हेन वी कंपेअर अ सुपरचार्जिंग अँड अ टर्बोचार्जिंग. इथं बघितलं तर मी डायग्रामॅटिकली दाखवलं तुम्हाला सुपरचार्जिंग म्हणजे काय आणि टर्बोचार्जिंग म्हणजे काय. सुपरचार्जिंग म्हणजे काय, ऍटमॉस्फेरिक एअर या कॉम्प्रेसरनं आत घेतली, परंतु याला पॉवर कुठून आली, इंजिन कडून. वी आर युटिलायझिंग द इंजिन पॉवर, नॉट नेसेसरली, बरं का, परंतु आपण असं गृहीत धरूया, कारण आपण बाहेरचा पॉवरचा इथं संबंध धरत नाही, म्हणून आपण ती इंजिन कडून पॉवर घेतली असं म्हणतोय. So engine power is lost to the compressor for running the compressor, and the pressure is increased, and that compressed air is going to the combustion chamber, and high pressure gases are coming out, and we are left to the atmosphere in case of supercharging. परंतु आता हाच कॉम्प्रेसर आपण कुठं बसवला, इथं बसवला, आणि काय केलं अजून फरक, ह्या एक्झॉस्ट गॅसेसला इथं आपण टर्बाइन जोडलं. तर नाव whatever the exhaust energy is there, that will be captured by the turbine
and it is given to the compressor for its working. म्हणजे सुपरचार्जिंगच्या कंपॅरिझन मध्ये टर्बोचार्जिंग जर आपण कंपेअर केलं तर सुपरचार्जिंग मध्ये एनर्जी इंजिन कडून कॉम्प्रेसरला गेली होती. So whatever amount of energy the engine was producing, some part of it was sacrificed to run the compressor. But here we are not sacrificing any energy what is produced in the engine for running the compressor. Rather, what energy which was being wasted in the exhaust in supercharging, that we are capturing and we are utilizing for running the compressor. And finally, we are saying that all turbochargers are superchargers, but all superchargers are not turbochargers. Do you agree with this particular statement? Yes, sir. Yes, obvious. बरोबर आहे की नाही? कारण टर्बोचार्जर म्हणजे काय? सुपरचार्जर तर आहेच तिथं. सुपरचार्जर म्हणजे काय? एक कॉम्प्रेसर जो काय करतोय कॉम्प्रेस्ड एअर सप्लाय करतोय. मग एवढी सिस्टम आहे, दॅट मीन्स इट इज अ सुपरचार्जर. दॅट मीन्स ऑल टर्बोचार्जर्स आर सुपरचार्जर्स, बट सुपरचार्जर्स आर नॉट टर्बोचार्जर्स. Why superchargers are not turbochargers? Because if you want to call it as a supercharger, then this particular compress has to be driven by the energy which is used to run a turbine, and the turbine has to drive this particular compressor, which is not there. And therefore, all superchargers are not turbochargers. So the question can be asked something like, explain the statement. Okay, all turbochargers are superchargers, but all superchargers are not turbochargers. Or you can say, justify the statement. Something like that question can be asked in the examination. Okay, I hope till now whatever we have discussed everybody has understood. Any doubt in this? We are on the verge of completing the chapter. समजलं काय? आतापर्यंत सगळ्या पॉइंट्स मध्ये कोणालाही काही डाऊट नाही असं आपण गृहीत धरूया. थोडेसे पॉइंट्स राहिले तेवढे कंप्लीट करूया. Superchargers do not, here we are again coming with the comparison. Okay, superchargers do not suffer lag. थोडस जस्ट कंपॅरिझन करतोय, नॉट ऑफ अ पार्ट ऑफ युअर सिलेबस. जस्ट superchargers have no lag time because they are driven directly by the crankshaft. म्हणजे ज्या ज्या वेळेला क्रँकशाफ्ट फिरेल त्या त्या वेळेला कॉम्प्रेसर रन होईल. कुठं? सुपरचार्जर मध्ये. Whereas in turbochargers suffer a lag. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही इंजिन चालू केलं त्यावेळेला तुमचं सुपर टर्बोचार्जर चालू आहे का? नाही. का? कारण इंजिन अजून चालू नाहीये. एक्झॉस्ट मध्ये एनर्जी बाहेर यायची अजून. एक्झॉस्ट मध्ये एनर्जी बाहेर येऊन एकदा टर्बोचार्जरला रन केल्यानंतर त्या टर्बोचार्जरची एनर्जी परत कॉम्प्रेसरकडे जाणार आणि मग कॉम्प्रेसर तुमचं सक करून परत देणार. त्यावेळेला तुमचं टर्बोचार्जिंग. म्हणजे देयर इज अ लॅग ऍट द स्टार्ट in case of a turbocharger, which is not there in case of a supercharger. तेवढंच या फर्स्ट पॉइंट मध्ये एक्सप्लेन केलंय. दुसऱ्या पॉइंट मध्ये काय केलंय? मॉडिफिकेशन्स ऑफ द एक्झॉस्ट सिस्टम. इन्स्टॉलिंग अ टर्बोचार्जर रिक्वायर एक्सटेंटिव्ह मॉडिफिकेशन ऑफ द एक्झॉस्ट सिस्टम. कारण त्या एक्झॉस्ट सिस्टमला आपल्याला त्यातली एनर्जी न लॉस होता आपल्याला बाहेर आणली पाहिजे. त्याचं प्रेशर मेंटेन केलं पाहिजे आणि ती प्रेशर एनर्जी न विथ प्रेशर विथ टेम्परेचर आपल्याला ते त्या गॅस टर्बाईनच्या ब्लेड्स वरती इम्पिंज होईल याची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे दे रिक्वायर सम मॉडिफिकेशन इन द एक्झॉस्ट सिस्टम ऑफ अ इंजिन in case of turbocharger, which is not required in case of a supercharger. Okay, that is what is explained in the second point. Third, shutdown procedure. टर्बोचार्जरच्या केसमध्ये इंजिन बंद केलं, सुपरचार्जर फिरायचं थांबेल का? नाही, सुपरचार्जर अजून फिरतेच कारण इनर्शिया असते त्याची. ओके, नो स्पेशल शटडाऊन प्रोसिजर्स रिक्वायर्ड फॉर सुपरचार्जर. सुपरचार्जरला काय, एकदा इंजिन बंद झालं, शाफ्ट एकदा फिरायचं बंद झालं की सुपरचार्जर बंद झाला. परंतु टर्बोचार्जर तसं नाहीये. ओके, they can shut down normally. Superchargers can shut down normally, but turbocharger must idle for 30 seconds.
म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा काय करावं लागेल, लोड सगळा काढायचा इंजिनवरचा, फक्त इंजिन थोड्या वेळ रन करायचं आणि त्याच्यानंतर इंजिन बंद करायचं. त्यावेळेला तुमचं टर्बोचार्जर बंद होईल. अचानक जर तुम्ही बंद केलं तर टर्बोचार्जर फिरत राहतो, टर्बोचार्जर म्हणजे एनर्जी तयार होत राहते आणि टर्बोचार्ज मध्ये जेवढ्या वेळ एनर्जी तयार होत राहते तेवढ्या वेळ तुमचा कॉम्प्रेसर रन होतोय. कॉम्प्रेसर रन झाले काय होणार आहे, एअर सक करणार आहे, एअर कॉम्प्रेस करणार आहे आणि ती कुठे ढकलणार आहे, इंजिनच्या आतमध्ये. सो दॅट क्रिएट्स अ प्रॉब्लेम. मग आपल्याला काय करावं लागतं, सुरुवातीला ज्या वेळेला इंजिन बंद करायचं आहे, गाडी बंद करायची आहे, त्यावेळेला इंजिनचा सगळा लोड काढून घ्यायचा, गाडी थांबवायची, विदाउट लोड थोडस एक 10-20-30 सेकंड इंजिन पळू द्यायचं आणि त्याच्यानंतर बंद करायचं. ओके, सो टर्बोचार्जर्स मस्ट आयडल फॉर एटलीस्ट 30 सेकंड प्रायर टू शट डाऊन, सो द लुब्रिकेटिंग ऑइल हॅज टू चान्स टू कूल डाऊन. ओके, नाहीतर पार्ट सगळं हॉट राहतात आणि दॅट क्रिएट्स प्रॉब्लेम. So this was some comparison, and the last point of this particular chapter, limits of supercharging. Okay, limits of supercharging. आपण असं म्हणालो की सुपरचार्जिंग केलं की पॉवर वाढते. आपण पहिल्या चॅप्टर मध्ये एकदा म्हणालो होतो बघा, हायर द प्रेशर, कॉम्प्रेशन प्रेशर और कॉम्प्रेशन रेशो, हायर इज द आउटपुट म्हणालो होतो का फर्स्ट चॅप्टर मध्ये? हायर द कॉम्प्रेशन रेशो, हायर इज द आउटपुट म्हणालो होतो का? येस, ऑटो सायकल वगैरे डिफाईन केली त्यावेळेला. कॅन एनीबडी रिस्पॉन्ड? येस. मग आपण कॉम्प्रेशन रेशो वाढवतो म्हणजे काय करतोय, प्रेशर वाढवतोय. ऑब्वियस, प्रेशर वाढवतोय म्हणजेच इनडायरेक्टली हायर द प्रेशर, हायर इज द आउटपुट. म्हणजे असा अर्थ झाला की आपल्याला जेवढं प्रेशर वाढवेल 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 तेवढं चांगलंच आहे, कारण आपली पॉवर आउटपुट वाढत जाते. वाढवा प्रेशर, वाढवा प्रेशर, वाढवा प्रेशर. जेवढं प्रेशर वाढवेल तेवढं जास्त एअर, जास्त एअर तेवढं जास्त फ्युएल बर्न करणार, जास्त फ्युएल बर्न केले की जास्त पॉवर तयार झाली. म्हणजे करत जावा, सुपरचार्जिंग प्रेशर वाढवत जावा, वाढवत जावा, वाढवत जावा, वाढवत जावा. इज इट पॉसिबल? द आन्सर इज नो. देयर इज सम लिमिट and that limit we are discussing over here. कुठपर्यंत आपण सुपरचार्जिंग करू शकतो, कुठल्या लेवल पर्यंत? कारण अनलिमिटेड आपण प्रेशर वाढवू नाही शकत, त्याला कुठंतरी एक लिमिट आहे आणि ती लिमिट कशामुळे येते हे आपण डिस्कस करणार आहे या पॉइंटमध्ये. ओके, आय होप व्हॉट वी आर डिस्कसिंग अबाउट लिमिट्स ऑफ सुपरचार्जिंग. कारण मागे एक पॉइंट आपण असं डिस्कस केलं की लिमिटेशन ऑफ सुपरचार्जिंग म्हणालो होतो. इथे लिमिटेशन ऑफ सुपरचार्जिंग म्हणालो. ह्या लिमिटेशनचा अर्थ काय होता? डिसएडव्हान्टेज. काय होता? डिसएडव्हान्टेज. आणि इथं आपण काय डिस्कस करतोय? लिमिट ऑफ सुपरचार्जिंग. आता लिमिट म्हणजे काय? इथं एक्सटेंट टू विच सुपरचार्जिंग कॅन बी डन. कुठपर्यंत आपलं लिमिट आहे, की कुठपर्यंत आपण प्रेशर वाढवू शकतो. सुपरचार्जिंग म्हणजे बेसिकली आपण प्रेशर वाढवत नेतोय, इनलेटचं प्रेशर वाढवत नेतोय, बरोबर. पण ते कुठपर्यंत, त्याला लिमिट आहेच. तर ती लिमिट कशामुळे येते आणि एसआय इंजिन मध्ये कशामुळे येते आणि सीआय इंजिन मध्ये कशामुळे येते किंवा कुठपर्यंत आहे हे आपण डिस्कस करणार आहोत. सो इन एसआय इंजिन, आय होप व्हॉट वी आर डिस्कसिंग इन लिमिट्स ऑफ सुपरचार्जिंग. लिमिट ऑफ सुपरचार्जिंग म्हटल्यानंतर सगळ्यांना समजलं काय बेसिकली आहे, कन्सेप्ट काय आहे? येस सर. ओके, इन एसआय इंजिन leads to higher tendency of abnormal or knocking combustion. Means higher supercharging pressure leads to higher tendency of knocking. म्हणजे एसआय इंजिन मध्ये काय होतंय, प्रेशर जसं तुम्ही वाढवत वाढवत नेला, एक लिमिटच्या पुढे प्रेशर नेला की इंजिन नॉकिंग व्हायला चालू होते. बेसिकली व्हॉट इज नॉकिंग? नॉकिंग इज द एबनॉर्मल कंबशन हॅपनिंग इन द कंबशन चेंबर ऑफ इंजिन. आणि ते आपण पुढच्या चॅप्टर मध्ये डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे, बरोबर. ती कसं होतंय, प्रेशरमुळे का होतंय, की या गोष्टी आपण पुढच्या चॅप्टर मध्ये इन डिटेल मध्ये एक्सप्लेन करणार आहे. डोंट वरी अबाउट दॅट. फक्त आता आपल्याला काय समजायचं आहे, एक ठराविक लिमिटच्या पुढे जर आपण प्रेशर वाढवलं इनलेटचं की नॉकिंग होतंय. म्हणजे हु इज गोइंग टू पुट द लिमिट फॉर सुपरचार्जिंग इन केस ऑफ एसआय इंजिन? नॉकिंग.
कारण त्या पुढं आपण प्रेशर वाढवू शकत नाही. त्याच्या पुढं प्रेशर वाढवलं की नॉकिंग होते. नॉकिंग म्हणजे ॲबनॉर्मल प्रेशर, इन्क्रीज इन द प्रेशर. मोठा आवाज एकदम तयार होतो, फायरिंग एकदम हार्श होतं, आतमधनं मोठं इंजिन मधनं मोठे आवाज यायला चालू होतात. सगळ्या पार्ट्स वरती ॲबनॉर्मल प्रेशर ऍक्ट होते अँड द पार्ट्स आर गोइंग टू गेट डॅमेज्ड. दॅट इज व्हॉट यू कॉल एज नॉकिंग. म्हणजेच प्रेशर तुम्ही वाढवत एक ठराविक लिमिटचं जर पुढे गेला, then knocking happens, and therefore that puts a limit for increasing the pressure in case of supercharging or turbocharging. Supercharging किंवा turbocharging दोन्ही सुपरचार्जिंगच आहे, आपल्याला माहिती आहे, आता आपण डिस्कस केलं. सो नुसतं जर सुपरचार्जिंग म्हटलं तरी सुद्धा त्यात टर्बोचार्जिंग येतेच. सो there is a limit of increasing the pressure in case of supercharging, in case of SI engine, and that limit is coming due to knocking. कारण एक ठराविक लिमिटच्या पुढे जर आपण प्रेशर वाढवला तर नॉकिंग व्हायला चालू होते. त्या नॉकिंगलाच आपण डिटोनेशन म्हणतो किंवा प्री इग्निशन वगैरे म्हणतो. हे सगळं आपण पुढच्या चॅप्टर मध्ये डिटेल मध्ये अभ्यास करणार आहोत. आय होप एव्हरीबडी अंडरस्टूड दिस पॉइंट. येस. Yes, sir. Okay. Therefore, small compression ratios has to be employed, reducing thermal efficiency and power. कारण आपण कॉम्प्रेशन रेशो वाढवतोय म्हणजे नक्की काय करतोय? प्रेशर वाढवतोय, बरोबर का? परंतु ऑलरेडी आपण एअर देतानाच त्याचं प्रेशर वाढवून देतोय आणि त्यामुळे काय करावं लागतं? आपल्याला कॉम्प्रेशन रेशो आहे ती कमी ठेवावा लागतो इंजिन मध्ये. आणि कॉम्प्रेशन रेशो कमी ठेवतोय म्हणजे काय? आपण सुरुवातीला एक्सप्लेन केलं, हायर द कॉम्प्रेशन रेशो, हायर विल बी द आउटपुट ऑफ द इंजिन. And here we are saying that since we have compressed the air before it is introduced into the engine, we have to use smaller compression ratios in the engine, and therefore the thermal efficiency and the power output decreases. म्हणजे एक ठराविक लिमिटच्या पुढे गेलं तर तुम्हाला नॉकिंग होतंय, आणि नॉकिंग होत असल्यामुळं तुम्हाला पहिली गोष्ट आहे की एक ठराविक लिमिटच्या पुढे तुम्ही जाऊ शकत नाही. दुसरी गोष्ट काय आहे की तुम्हाला जसं जसं तुम्ही तुमचं प्रेशर वाढवत जाल तसं तसं कॉम्प्रेशन रेशो तुम्हाला कमी करायला लागतोय, आणि एक ठराविक कॉम्प्रेशन रेशोच्या जर खाली गेला तर तुमची एफिशियन्सी पण खूप प्रमाणात कमी व्हायला लागते, विच इज नॉट अफोर्डेबल, विच कॅनॉट बी डन, अँड दॅट ऑल्सो पुट्स अ लिमिट ऑन द प्रेशर ऑर सुपरचार्जिंग. ओके. इन्क्रीज्ड टर्बुलन्स अजून एक इफेक्ट होतोय. काय? इन्क्रीज्ड टर्बुलन्स म्हणजे टर्बुलन्स म्हणजे आपण आता लॅमिनार फ्लो आणि टर्बुलन्स फ्लो म्हणजे थोडक्यात काय तर ॲबनॉर्मल बिहेवियर ऑफ द फ्लुइड इज कॉल्ड एज टर्बुलन्स. म्हणजे त्याला एक नॉर्मल बिहेवियर नाहीये, ॲबनॉर्मल बिहेवियर आहे. एखादी मॉलिक्युल इकडे जाते, दुसरी इकडे जाते, तिसरी इकडे जाते, चौथी इकडे जाते, कन्फ्युजन थोडक्यात. ओके, दॅट कन्फ्युजन इज कॉल्ड एज टर्बुलन्स. So increased turbulence means increased confusion, and flame speed requires rich mixture and therefore increases specific fuel consumption. मग काय होतंय? हे टर्बुलन्स वाढल्यामुळं आणि फ्लेम स्पीड वाढल्यामुळं, आता हे कसं काय टर्बुलन्स वाढल्यामुळे काय होतंय, फ्लेम स्पीड वाढल्यामुळे काय होतंय, या गोष्टी आपण पुढच्या चॅप्टर मध्ये डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. डोंट वरी अबाउट दॅट. सो इन्क्रीज टर्बुलन्स अँड इन्क्रीज फ्लेम स्पीड रिक्वायर्स रिच मिक्सचर. त्यामुळे काय होतंय की रिच मिक्सचर लागतंय, आणि रिच मिक्सचर लागल्यामुळे काय होतंय की तुमचं फ्युएल कन्झम्पशन वाढतंय, म्हणजेच स्पेसिफिक फ्युएल कन्झम्पशन तुमचं वाढतंय, म्हणजे ऍव्हरेज कमी येतं. ओके, म्हणजे आपण सुपरचार्जर कशासाठी वापरलं? पॉवर वाढवण्यासाठी. पण पॉवर वाढल्याबरोबर आपल्या इथं काय व्हायला लागलंय, ठराविक लिमिटच्या पुढे जर आपण जास्त सुपरचार्जिंग करत गेलो तर ऍव्हरेज इंजिनचं एकदम कमी होतंय. So these are the limits of supercharging in case of SI engine. In case of SI engine. I hope जरी या प्रत्येक गोष्टीमधला प्रोसेस आपण डिस्कस केला नसला तरी प्रत्येक पॉइंट आपण डिस्कस केली. पहिलं काय, नॉकिंग होतंय प्रेशर जास्त वाढवत गेला तर, म्हणजे एक ठराविक लिमिटच्या पुढे आपण प्रेशर वाढवू शकत नाही. इथं काय म्हणालो, एक ठराविक लिमिटच्या पुढे जर आपण प्रेशर वाढत गेलो तर आपल्याला कॉम्प्रेशन रेशो कमी करावा लागतो, आणि कॉम्प्रेशन रेशो कमी झाला की आउटपुट पॉवर कमी होते, म्हणजे एफिशियन्सी कमी होते.
म्हणजे आपल्याला एक ठराविक लिमिटच्या पुढे सुपरचार्जिंग करू शकत नाही. इथं काय म्हणालो, ठराविक लिमिटच्या पुढे जर आपण सुपरचार्जिंग केलं तर टर्ब्युलन्स वाढते, फ्लेम स्पीड वाढते, आणि टर्ब्युलन्स आणि फ्लेम स्पीड वाढलं की फ्युएल कन्झम्पशन ऑफ द इंजिन इन्क्रीजेस. ओके, आणि म्हणून आपल्याला एक ठराविक लिमिटच्या पुढे आपण सुपरचार्जिंग एसआय इंजिन मध्ये करू शकत नाही. एनी डाऊट? नो सर. ओके, सो लिमिट्स ऑफ सुपरचार्जिंग इन सीआय इंजिन, लास्ट पॉइंट. ओके, आता सीआय इंजिन मध्ये काय लिमिट आहेत? सीआय इंजिन मध्ये हायर टेम्परेचर अँड प्रेशर reduces द व्हॉल्युमेट्रिक एफिशियन्सी अँड थर्मल एफिशियन्सी. काय बघा, हायर टेम्परेचर अँड प्रेशर reduces द व्हॉल्युमेट्रिक एफिशियन्सी. कुणी मला सांगू शकेल का व्हॉल्युमेट्रिक एफिशियन्सी का कमी होते हायर टेम्परेचर हायर वाढल्या झाल्यानंतर किंवा सुपरचार्जिंग केल्यानंतर? आपण आत्ताच डिस्कस केलं तर बघा, तिथे आपण एक कूलर वापरलो म्हणालो होतो. का कूलर वापरला? कारण जसं आपण त्याला कॉम्प्रेस करतोय, प्रेशर वाढते, तसं काय होते, टेम्परेचर काय होते, टेम्परेचर वाढत जाते. टेम्परेचर वाढली की डेन्सिटी काय होते, डेन्सिटी कमी होते. आपल्याला काय करायचं आहे, डेन्सिटी वाढवायची आहे, आपल्याला कमी करायची नाहीये. त्यामुळं एक ठराविक प्रेशरच्या जर पुढे आपण त्याला कॉम्प्रेस केलं तर आतमध्ये टेम्परेचर एवढी वाढते की त्याची डेन्सिटी एकदम कमी व्हायला प्रयत्न करते. ओके, आणि त्या डेन्सिटी कमी झालं की काय होणार आहे, व्हॉल्युमेट्रिक एफिशियन्सी कमी होणार आहे. व्हॉल्युमेट्रिक एफिशियन्सी कमी होणार आहे. व्हॉट इज व्हॉल्युमेट्रिक एफिशियन्सी? व्हॉल्युमेट्रिक एफिशियन्सी म्हणजे आपण समजा 1 लिटर व्हॉल्यूम असलेल्या सिलेंडर मध्ये 1 लिटर एअर टाकली तर त्याची 100% व्हॉल्युमेट्रिक एफिशियन्सी. 1 लिटर व्हॉल्यूम असलेल्या सिलेंडर मध्ये 900 सीसी क्युबिक सेंटीमीटर आपण जर एअर टाकली देन व्हॉल्युमेट्रिक एफिशियन्सी इज 90%. आता इथं काय होतंय, आपण एअर टाकायचा प्रयत्न करतोय आतमध्ये, परंतु ती जास्त टेम्परेचर मध्ये असल्यामुळे त्याची डेन्सिटी कमी व्हायचा प्रयत्न करते, आणि ती डेन्सिटी कमी झाल्यामुळे आतमध्ये जास्त एअर बसू शकत नाहीये. म्हणजे एक ठराविक लिमिटच्या जर तुम्ही पुढे त्याला कॉम्प्रेस केलं तर डेन्सिटी गोज ऑन इन्क्रीजिंग टू सच अ एक्सटेंट दॅट युअर व्हॉल्युमेट्रिक एफिशियन्सी इज गोइंग टू बी इफेक्टेड. ओके, कन्सेप्शनली या गोष्टी तुम्हाला थर्मोडायनामिक्स सब्जेक्ट मध्ये आणि फ्लुइड मेकॅनिक्स मध्ये तुम्हाला क्लिअर होते. ओके, हे कसं होतंय ते. नेक्स्ट मोर इम्पॉर्टंट इज दिस लास्ट पॉइंट. हायर थर्मल अँड मेकॅनिकल स्ट्रेसेस अफेक्ट द ड्युरेबिलिटी अँड रिलायबिलिटी ऑफ द पार्ट्स ऑफ द इंजिन. बरोबर, तर सीआय इंजिन मध्ये लिमिटेशन काय आहे, कुठपर्यंत आपण ही करू शकतो, प्रेशर वाढवू शकतो. इथं मागच्यासारखं नाही बरं का, मागच्या काय म्हणालो होतो, नॉकिंग वाढतंय, इथं नॉकिंग वाढत नाहीये. इथं जेवढं जास्त प्रेशर तेवढं चांगलं असतं सीआय इंजिन मध्ये. आता ते काय आहे वगैरे आपण पुढच्या चॅप्टर मध्ये डिस्कस करू. त्यामुळं ती लिमिटेशन इथं येत नाहीये, परंतु इथं दुसरं लिमिटेशन येते. काय, आपण जसं जसं प्रेशर वाढवत जाऊ, आपण सुरुवातीलाच म्हणालो होतो की थर्मल स्ट्रेसेस वाढतात, मेकॅनिकल स्ट्रेसेस वाढतात, परंतु आपण ती इंजिन डिझाईन केलंय, तर डिझाईन करताना आपण काहीतरी कन्सिडरेशन केलंय की या पार्टचे एवढ्या प्रमाणात थर्मल स्ट्रेसेस पेलण्याची त्याची कॅपेबिलिटी आहे, कॅपॅसिटी आहे. पण आपण जर इकडे जास्त सुपरचार्ज एअर आतमध्ये सोडत गेलो आणि जर थर्मल स्ट्रेसेस त्याच्या कॅपॅसिटी पेक्षा वाढले, व्हॉट विल हॅपन टू द लाईफ ऑफ द इंजिन, ड्युरेबिलिटी ऑफ द इंजिन, रिलायबिलिटी ऑफ द इंजिन डिक्रीजेस. कारण त्याची थर्मल स्ट्रेसेस आणि मेकॅनिकल स्ट्रेसेस हे पेलण्याची एक ठराविक क्षमता आपण ऑलरेडी डिसाइड केलेली आहे while designing that, and we are going to increase the thermal stresses and mechanical stresses by using supercharging or turbocharging. So म्हणजे त्या इंजिनची कॅपॅसिटी किती आहे थर्मल स्ट्रेसेस पेलण्याची, मेकॅनिकल स्ट्रेसेस पेलण्याची, दॅट पुट्स अ लिमिट. जेवढी कॅपॅसिटी आहे ना तेवढं वाढवत जावा, चांगला आहे, काय अडचण नाही. सीआय इंजिन मध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. जर इंजिन जर तुमची मटेरियल आणि तुमचं डिझाईन जर तुम्ही जास्त मेकॅनिकल आणि जास्त थर्मल स्ट्रेसेस पेलण्यासाठी जर डिझाईन केलेलं असेल, बिंदास तुम्ही प्रेशर वाढवत जावा, काही प्रॉब्लेम येत नाही डिझेल इंजिन मध्ये. परंतु एसआय इंजिन मध्ये तसं नाहीये. एसआय इंजिन मध्ये एक ठराविक लिमिटच्या पुढे गेलं की नॉकिंग व्हायला चालू होते, इथं तो प्रॉब्लेम येत नाही. ओके, सो
The limits in case of a CI engine are it reduces the volumetric efficiency and thermal efficiency beyond a certain limit. Okay, and higher thermal and mechanical stresses are introduced when you are going to introduce very high pressure air. Yeah, these are the limits for supercharging in CI engine. I hope everybody understood. Any doubt? Anybody having any doubt? Here we have completed our chapter number 4. Any doubt? Anybody having? कोणाला काही डाउट आहे का? Okay. Then here we will conclude our chapter number 4. Okay. So please mark your attendance and you may leave. Still anybody having any doubt? You can ask, or else you can mark your attendance and you may leave. Okay, so we'll stop over here. Stop the recording first.